मुलांनो, आपण दररोज शाळेमध्ये येतो, सर्वजण आपण एका शाळेमध्ये शिकतो, पण शाळा सुटल्यानंतर घरी जेव्हा जातो सगळेजण एकाच घरी जातात का? नाही, तर प्रत्येक जण आपापल्या घरी जातो. म्हणजेच प्रत्येकाचं घर वेगवेगळं आहे, प्रत्येकाची आपापलं कुटुंब वेगळं आहे. आता या कुटुंबामध्ये कोण कोण असतंय? तर आजी, आजोबा, आई, वडील, भाऊ, बहीण यांचं मिळून एक कुटुंब तयार होतं. कुटुंबाला आपण इंग्रजीमध्ये फॅमिली असं म्हणतो. आता या कुटुंबामध्ये जसं सगळ्यांचे नावं वेगवेगळे, तसं त्या कुटुंबातील सगळ्यांचे आडनाव मात्र एकसारखेच आहे. तसंच आता या ठिकाणी आपल्याला एक फॅमिली तयार करायची. तर ही फॅमिली कोणती? तर वर्ड फॅमिली. वर्ड म्हणजे शब्द आणि फॅमिली म्हणजे कुटुंब. शब्दांचं एक कुटुंब तयार करायचंय, म्हणजेच आपल्याला शब्दकुल तयार करायचा आहे. आणि तो शब्दकुल तयार करत असताना आपल्याला जसं आपल्या कुटुंबातील सर्वांचं आडनाव सारखंच आहे, तसं वर्ड शब्दांची फॅमिली तयार करताना त्या शब्दामधील आडनाव, म्हणजे एक शब्द सगळ्या शब्दामध्ये सारखा परंतु एखादं अक्षर बदललेलं असेल. आता या ठिकाणी एक इट नावाचा शब्द आहे. या इट ची आपण फॅमिली तयार करू. या ठिकाणी इट हा शब्द आहे. इट या शब्दाची फॅमिली आता आपण तयार करूया. आपण सुरुवातीला इट हा शब्द घेतला आणि त्याच्या अगोदर यस हा शब्द आपण या ठिकाणी लिहिला, तर एक नवीन शब्द तयार झाला, यस आय टी, सीट. आणखी एक शब्द तयार करूयात आपण. इट हा शब्द लिहिला, त्याच्या अगोदर आपण यफ हे अक्षर लिहिलं, तर नवीन शब्द तयार झाला, यफ आय टी. आणखी एक शब्द तयार करूयात आपण. इट हा शब्द लिहिला, त्याच्या अगोदर आपण यच हे अक्षर लिहिलं, तर नवीन शब्द तयार झाला, यच आय टी, हिट. आता या ठिकाणी युटी ओट हा शब्द. आता यामधील काही शब्द आपण तयार करूया. युटी अट याच्या पुढे आपण यच हे अक्षर जर ठेवलं तर यच यू टी हा शब्द तयार झाला. त्यानंतर युटी अट याच्या पुढे आपण यन हा शब्द ठेवला तर यन यू टी नट हा शब्द तयार झाला. युटी या शब्दापुढे बी हे अक्षर ठेवलं तर बी यू टी हा शब्द तयार झाला. अशा पद्धतीने आपण वर्ड फॅमिली तयार करू शकतो.